तर नमस्कार मित्रांनो, आजच्या निवडीत तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. त्याचबरोबर आमच्या कोकणात येणाऱ्या पावसाबरोबर तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता कोकणात पाऊस येईल नाही. आता पहिल्याच आपण भिजला बघा दोघा पण. तर तुमका उमडातले काही पावसाचे क्षण दाखवता. आणि त्याचबरोबर आता मित्रांनो मान्सून सुरू झालं होता. आता उद्या पेरे होतले 11 तारीख. तर उद्या पेरे म्हणजे भात पेरणी होतली या. तर तोही तुमचा व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत यूट्यूबवर. तर सगळे आमचे व्हिडिओ बघून विसरा नको. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि त्याआधी आमचं आता हे पावसाचे व्हिडिओ बघा. तर आता उमरातले आपण पावसाचे क्षण बघूया. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असंच की उमरात आता किती पाऊस पडतात. तो ह्यो पाऊस नाही म्हटला तरी दुपारी 2 वाजल्यापासून पडता आणि आता वाजलेत बरोबर 5. खूप पडलो पाऊस आज. सुरुवात असा पावसाची मध्ये 10 मिनटं गेलेलो तरी खूप पडलो. आणि आता पाऊस बारीक झालो. आता वाजलेत बरोबर 5 वाजलेत. तर आता आम्ही चाललो खरा. मस्त वाटला जरा भिजान, काय होय ना. तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटूया. आणि पुढचा व्हिडिओ एकदम धमाकेदार व्हिडिओ असतो. धमाकेदार व्हिडिओत भेटा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर आमच्या आम्ही कोकणकर ऑफिशियल या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर सोन राहा, काळजी घ्यावा आणि आता शेती बिती करा. चला तर.